श्री तिरुपती बालाजी भक्तांनो कलियुगातील सगळ्यात श्रीमंत दैवत भक्तांचे तारणहार प्रभू श्री व्यंकटेश यांचा जो मंत्र आज मी तुम्हाला सांगत आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि भक्तांना श्रीमंती बहाल करणारा असा सिद्ध मंत्र आहे लोक म्हणतात नशीब बदलत नाही पण जोही भक्त श्रद्धेने मनाने तिरुपती बालाजींच्या चरणी नतमस्तक होतो त्या भक्ताचं नशीब पालटायला वेळ लागत नाही श्री तिरुपती बालाजी भक्तानो हा मंत्र म्हणजे तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि कर्जाचा अंत करणारी अशी श्री नारायण यांची दैवी शक्ती आहे फक्त दहा मिनिटे शांत चित्ताने हा मंत्र जपण्याचा किंवा ऐकण्याचा प्रयत्न करा आणि पुढच्या चोवीस तासामध्ये या मंत्राच्या शक्तीचा अनुभव स्वतः बघा कारण हा मंत्र अत्यंत दिव्य असा मंत्र आहे जर तुम्हाला आयुष्यामध्ये भरमसाठ पैसा हवा असेल ऐश्वर आणि श्रीमंती हवी असेल तर आजच मनाशी संकल्प करा हा जो सिद्ध गायत्री मंत्र आहे हा मंत्र रोज नित्यनियमानं एकवीस दिवस जपण्याचा प्रयत्न करा जपणे शक्य नसेल तर ऐकण्याचा प्रयत्न करा आणि एकवीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या मंत्र शक्तीचे अनेक चमत्कार अनुभवायला मिळतील तसे तर एकवीस हा आकडा शुभ आहे दैवी आहे या एकवीस दिवसामध्ये तुमच्या नशिबाची बंद दारे उघडली जातील जोही भक्त ही, ही एकवीस दिवस मंत्रज सेवा करेल त्याच्या घरामध्ये ऐश्वर पैसा आणि संपत्ती भरभरून वाहू लागेल कर्जाचा डोंगर कितीही मोठा असला तरी तो एकवीस दिवसामध्ये कोसळू लागेल आणि तुम्ही कर्जातून बालाजींच्या कृपेने मुक्त होऊ शकाल श्री तिरुपती बालाजी भक्तांनो बालाजी म्हणजे श्रीमंती देणारा देव तुम्ही त्यांच्याकडे विश्वासाने एक मागाल तर ते तुम्हाला हजार देतील ज्यांचा खिसार रिकामा आहे त्यांनी रडणं सोडा आणि या मंत्रावर विश्वास आणि बालाजीवर श्रद्धा ठेवून या मंत्रजपाला सुरुवात करा हा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये धनाचे वर्षाव करणारी श्रीमंताची लॉटरीच आहे फक्त दहा मिनटांची ही भक्ती तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य संपू शकते हे मात्र खरे तर श्री तिरुपती बालाजी भक्तांनो आता तुमचे श्रीमंत होण्याची वेळ आलेली आहे आजपासूनच या मंत्राचा जप करायला सुरुवात करा किंवा ऐकायला सुरुवात करा आणि लक्षात ठेवा एकवीस दिवसांचा संकल्प आजपासून सुरू करा हा व्हिडिओ गरजो भक्तांना शेअर करा कारण दुसऱ्यांचे भले केल्यानेच बालाजी आपल्यावर प्रसन्न होतात हे मात्र नक्की तर श्री तिरुपती बालाजी भक्तांनो चला पुढील काही मिनटे आपणही या दिव्य सिद्ध गायत्री मंत्राचा काही मिनटे जप करूया ॐ श्रीनिवासाय विद्महे तिरुवेङ्कटेशाय धीमहि तन्नो वेङ्कटेशः प्रचोदयात् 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 ॐ श्रीनिवासाय विद्महे तिरुवेङ्कटेशाय धीमहि तन्नो तिरु वेङ्कटेशः प्रचोदयात् ॐ श्रीनिवासाय विद्महे तिरुवेङ्कटेशाय धीमहि तन्नो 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 वेङ्कटेशः प्रचोदयात् ॐ श्रीनिवासाय तिरु विद्महे तिरुवेङ्कटेशाय धीमहि तन्नो वेङ्कटेशः प्रचोदयात् ॐ श्रीनिवासाय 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 विद्महे तिरुवेङ्कटेशाय धीमहि तन्नो वेङ्कटेशः प्रचोदयात्